forever. तुमच्या मुखार घेऊन येता व्हॅलेंटाईन सेरेमनीक फुडें घालून हो ल्हान संवाद तुमच्या मुखार. आयरस लागून मास्क घालपा पडाय बेजार येता कितें मग करपा रे ही मास्क घालून हांव फुगार जाताय बेजार घराक बेजार येत माझो इंगेन बसलो ए मारे मारे आय बाबा कैसा ओए हेलो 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 कैसा बरा बरा कित बता रहेगा बेजार येत ना रे मुझ बरा हो गया मारे बस तुझ बरा रे ओए आणि हुई जाय रे बर्थडे बर्थडे ओए कॉल रे आज तो ऑर्गेनाली बर्थडे मेरे आम गेले होतो सुकरवाड्याचो ओय आज बर्थडे का तू मस्त आहे मग सांगितलं त्याने उडकास ना तू अँड्रू के हॅपी बर्थडे सांगताय किती दुसरी बर्थडे सांग नाही अरे अँड्रू के हॅपी बर्थडे किती गेला हूं ते फेरीला कोण गेलो गिड पावेड मग गेला गिड पावेड हिंग पिऊ पातोडा कोण ओय आ कपाळी जात तुम होय जाई राव रे होतो कोण रे ओळखीला म्हणजे का ओ चायना मेरे चायना ओय चायना गाव आलं रे टेस्टन रे ना दे टेस्टन रे चायना म्हणजे अक्कलो कोण करते का लेस्टन तो चायना तोंडा कसं वो तो सायमनना भाव किती रे तो ओय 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 तेगे भावलो एक दिन होय मोइता ऐसा पास से गेला बर्थडे होय तेम सांगा बर्थडे होय जाय बेकार आणणार तो बेकार होय बरो काम कोता तो आज न्यू बिझनेस स्टार्ट केला न्यू बिझनेस स्टार्ट ओय कसो रे दिसताय किता काय व्हिडिओग्राफर व्हिडिओ शूटिंग कोता ओय ओय बेस्ट मरे आज ऑफर येला तेका व्हिडिओग्राफर बर्थडे होय घेना नो बारीक घेना रे तो विमान कोता होय बारीक घेना ओळळे केक कोरे मरे आमगे आतोंड डायस ओय तेका सांगितला आतोंड घेना म्हणटा सांगितले आतोंड डायस बर काढा होय पास केला होय पण शिकतोला होय मोठे काढू सोदिता मोठे काढू काढू सोदना आतोंड बाप काजरा चित काढ रे कोण मारे काढ आतोंड डायस को व्हिडिओ शूटिंग करतो सतत वयता होय बरोबर एक काम करे पोतून येतो तो बियर तो रेडी मग चोयता आम्ही पी दाबते मारे ए सांगतोय बेजार गताय मारे कणाजी हात आहे म्हणून ते मास्क गारे ते कितको ते हेटा की हेपा दोलते तोंडाकार दोलते तोंडा घालपाचे तोंडा घाल तिसपो रोपाचे उस्कार मेटा मा देव बाजाय ना सदारा गायलो आम देव बाजाय तू मुका हेडा का पण सातू का बेटा हेडा का पगार का तू काजार दाल तू ऑल डिमांड कोता हांव कित्या बसोल जाणतो तुम्ही मुखाय चला कित्या बसोल का म्हणून कित्या बसोल अरे कोण चोड 5-6 जाले हांव त्या खाऱ्यातो आनी काजार जातो म्हणून हे शॉबर अजून मेळ नाही कित रे चोडू अजून मेळ नाही तू कित रे तू काजार जाल बेस्टच मी गे काजरा तो रावलो न्हू हांव तुका देड करपाचो वय मारी काजार जायना सर पयली देड करू जायना काय गरज जायना तू बाय जुवान मरे सकाळ उठून भायलेलो रोप दित मरे तू टका टका ती एक हॉबी भायली गे रोप दुप ती एक हॉबी तू खबर ना माय मिगलेलाय बरे आकवार तुगे रोप कोण दित तरी मिगे रोप हांव दिता माय जाल ना तेगे रोप हांव दिता भायले गे मातशे भिवपा उमेद येत न्ही रे उमेद येता राव रे तू दिसती पडा मरे काल हांव सोदता मरे तुका राव रे हे सोगलें कित रे सोगलो पिंजिलो मरे तुका होय सा पिंजिलो प्रॉब्लेम कित जाल रे प्रॉब्लेम मरे हे जाले अरे बोर मुनीस मरे फिल्मचो शॉर्ट फिल्म आलेले एक मरे हांव शुटिंगाक गेलोलो हांव हिंग धांवताय लास्ट वक्ता मरे पाव असेल म्हण मा सुसेग मेळो थिंग भितर जिल्ला वचोन बसलो ते पिक्चर धांवपाचे आख्खे धांवताय हिंग धांवताय ते सोडा बरो मागीर स्टोरी तरी ते पिक्चराकू स्टोरी ती पिक्चर सोलमुटी कोटाले 8 तारखे येतले मागीर शूटिंग कोण केलं रे ते शूटिंग आमगे हेण केला तो आतोन डायसो तेण केला बरें कोत्तो पयली पार्ट तू गायला न्हू पिक्चरा पयली पार्ट धांवता वय ते खबर बाई बेस्ट रोला दिल्लो बेस्ट रोल राव रे धांवता तू पिजोल कशी अरे ना धांवता पिजोल ना आज आनी एक प्रॉब्लेम जाले आज कसो प्रॉब्लेम जाले मुगे आनी बायले गे एनिवर्सरी हा कासरा एनिवर्सरी रे एनिवर्सरी होय माय शॉपिंग आमू गेलो रे गांधी मार्केट वचपा सारखे करू ना जालने रे आता म्हाका सांगिल्ला मार्क्स घाल म्हणून गायले वालोर कितें जाण तूं लोकांकूय सांगपा जाय मार्क्स घाल भोंय जाण मरे सान मरे ते दुयेंस वाडोवता रे होय सोड वाडोवता गॅरंटी ना तेक लागू बीन रे बीन हांव सकाळ गेलोलो अरे वयता एक टोको मोठा बेंड्या चोडू बोकाचे चोडू हांव वयसा मुकल्यान वयत मुज्या हांव एसको हेत देवळ बंपर तू जाणा हांव चोडू वाचवेल मुठी हांव इसला आसतो ना
मिकी बारा शिकतो ना मिकी बारा शिकता ते असं ते काय भेंडा चोईन मरे आवस. अहो सांगू मी गेले आवय अहो ते फाटल्या कुठे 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 कडा ते चालू होईता होईता ते होईता तू होईता इथून रोटी होईता आवस आणि ते भेंडा चोईन सा हे चाल नाही रे विसालो क्रेझी झालो होय माझ्या मुकार गेला मरे आणि मिस्टर टुक टुक डॅश माली त्याक डॅश माली. डॅश माता तेन कित केल ते सांड ओय. आवस सारखं मुझे फॅट कमाले माले आ सारखं ढॅ कमाल मुझे तुगल्या माले आणि येऊ पिजिले आवय ते पिंजल त्यानं पिंजल ना इसको जपा लागला इसको जैद मग त्या खाली राख ते सांग घायलो आड ढपा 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 ढप को माल आवय टुशियार बुशियार म्हणजे फेर आहे फेर समाजरान माता तेसको मार अरे आवय तू आणि पिंजी तारे तू आणि आवय, पिंजी अरे. सारखं बाहेर घरा को मातो मरे आणि पिंजी जा मग ते सोड तेन माल मरे माका आवय माके एक चान्स मेलो आणि भायजो आन मरे ते इथल्या लोका होजी ते चोडू आन तुका माला आणि तू अगो मुन्नू मेंद्र झाल्या भाषे उभ राहा आवय आवाज रावला एक दीपा मरे त्यागल्या दीपाचे आहे बरी तोगली यूज केली तर मग कोण दागान मारली यसको धोल मरे आणि समत्या मास्को काळे मास काळ्या कित्ते जाणटू किती अरे पाड पोळे ती मुगली बायल मुस्ता